कोकणाची खासियत असलेल्या नारळाच्या किंवा खोबऱ्याच्या वड्या आज आपण करणार आहोत। करायला तितक्या सहज सोप्या आणि चवीला तितक्याच उत्कृष्ट अशा। चला तर मग करूया सुरुवात। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आता यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। सगळ्यात आधी आपण ताटाला थोडं तूप लावून घ्यायचे। ते तूप असं पेलाच्या साहाय्याने चांगलं पसरवून घेऊया। आपलं तूप छान लावून झाले। आता आपण वडी करायला सुरुवात करूया। आता गॅसवर जाड बुडाचं पातेलं आपण ठेवले। गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्ये आहे। यामध्ये आता आपण 1 चमचा तूप घालणार आहोत। या तुपात आपण खवलेला नारळ घालायचे। आता हे आपण छान परतून घेऊया आधी। आपल्याला अगदी 1 मिनिटभर याला थोडंसं परतून घ्यायचे। गॅसची फ्लेम आपली लो करूया। आता यात घालायचा आता उकडलेला बटाटा। हे जरा मिक्स करून घेऊया आपण। उकडलेला बटाटा घातल्यामुळे वडी छान अशी मऊ होते। नारळाच्या वडीत उकडलेला बटाटा काही जणांना खूप वेगळं वाटलं असेल ना, पण ह्या उकडलेल्या बटाट्यामुळे वडीला एक त्याचं छान टेक्स्चर येतं आणि वडी छान मिळून येते आणि ती मऊ आणि खुसखुशीत होते। बटाटा आणि खोबरं चांगले एकजीव करून घ्यायचे आपल्याला। आता ह्याच्यात आपण साखर घालून घेऊया। थोडंसं मीठ आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया। साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं हलवत राहायचे, कारण हे मिश्रण आपल्याला खाली लागू द्यायचं नाहीये। साखर आपली छान मेल्ट झाली आहे। आता हळूहळू याचा गोळा बनायला सुरुवात होईल। साखर आता छान मेल्ट झाली आहे। हे सगळं सारण आता गोळा होऊ लागले पहा। वासही मस्त येऊ लागले। आता गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्येच आहे। आता ह्याच्यात आपण थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया। हा बघा, आता गोळा होऊ लागलेला आहे। हात मस्त भरून आलाय। मीडियम टू लो फ्लेमवर आपण जवळपास 10 मिनिटं बरोबर हे परतून घेतले। छान गोळा आलाय। आता आपण गॅस बंद करूया। आता हे नारळाच्या वडीचं मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटलीत काढून घेऊया। आता हे मिश्रण ज्या पेल्याने आपण तूप लावलं होतं त्याच पेल्याने सरळ करून घ्यायचे। हे सारण थापून झालंय। आता ह्याला थोडं गार होऊ देऊया। हे सारण आपण छान थापून घेतलंय। 1-2 मिनिटं झाली आहेत। हे सारण गरम असतानाच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। आता हे आपण पूर्ण गार होईपर्यंत बाजूला ठेवून देऊया। गार झालं की वड्या काढून घेऊया। तुम्ही ह्या पद्धतीने नारळाच्या वड्या किंवा खोबऱ्याच्या वड्या नक्की करून पहा आणि त्या कशा झाल्यात मला कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।